गाठ असो कोणतीही, नका करू दुर्लक्ष. करा उपचार आधी, नाहीतर व्हाल कॅन्सरचे भक्ष. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे सिंधुदुर्ग. SSPM कॅन्सर सेंटर. महात्मा फुले योजनेअंतर्गत कर्करोग तपासणी आणि उपचार पूर्णपणे मोफत. संपर्क 74 990 49 561 आणि 74 996 91 705. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे. SSPM कॅन्सर सेंटर. शिंदे फडणवीस सरकारच्या अर्थसंकल्पाचं आमदार नितेश राणेंनी भरभरून कौतुक केलंय. कोकणच्या विकासाला खऱ्या अर्थानं चालना देणारा अर्थसंकल्प असल्याची प्रतिक्रिया कोकण सातला विषयी बोलताना आमदार नितेश राणेंनी दिली आहे. पाहुयात काय म्हणालेत नितेश राणे. या 2023-24च्या अर्थसंकल्प जो आज अर्थमंत्री आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज सभागृहामध्ये जो मांडला, त्या अर्थसंकल्पामध्ये कोकणासाठी एवढं भरभरून त्यांनी दिलेलं आहे ते कोकणाच्या विकासाला खऱ्या अर्थाने चालना या शिवसेना भाजप सरकारच्या माध्यमातून मिळणार आहे. असंख्य रस्त्यांचं जाळं असो, जसं उदाहरण वर्धा ते आपल्या पाथरदेवीपर्यंत येणारा जो रस्ता आहे, रेड्डी ते रेवस ते रेड्डीचा रस्ता आहे, त्याचबरोबर छोट्या मोठ्या सगळ्या ह्या रस्त्यांसाठी मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे सर्वात जास्त तरतूद ही PWD खात्याअंतर्गतच केलेली आहे. आणि नशिबाने PWD खात्याचे मंत्री रावई चव्हाण साहेब हे आपल्या सिंधुदुर्गचे पण पालकमंत्री आहेत. त्याचबरोबर पारंपरिक मच्छीमारांसाठी 5 लाखाचा विमा हा फार ऐतिहासिक असा हा निर्णय आहे. कारण आपल्याला हे माहिती आहे की आपल्या किनारपट्टीचे जे पारंपरिक मच्छीमार आहेत ते पारंपरिक पद्धतीने मच्छीमारी करत असल्यामुळे त्यांच्या नेव्ही जीवाला धोका असतो आणि म्हणून आता राज्य सरकारच्या माध्यमातून जे त्यांना कवच देण्यात आलेलं आहे ते त्यांच्यासाठी निश्चित पद्धतीने त्यांना फार त्यांच्यासाठी मोठी बाब आहे, सुरक्षिततेची आणणारी एक बाब आहे. त्याचबरोबर असंख्य महत्वाचे धार्मिक स्थळांसंदर्भात घेतणारे निर्णय असो, मुख्यमंत्री ग्राम सडक योजनांसारख्या योजनांसाठी देणारे पैसे, शाळांसाठी प्रामुख्याने देणारी जी निधी असेल, म्हणजे एकंदरीत या पूर्ण अर्थसंकल्पामध्ये जसं आपण आतापर्यंत बोलत होतो की ही डबल इंजिनचं सरकार आहे, त्याचबरोबर आजचं बजेट हे डबल इंजिन बजेट असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. एक महत्वाचा निर्णय जो ह्या अर्थसंकल्पामध्ये घेतला गेला तो म्हणजे काजू संदर्भात चांगल्या पद्धतीने तरतूद निधी आणि काजू जे दरवर्षी आपले काजू उत्पादक जे शेतकरी आहेत त्यांना जो काही भाव जो योग्य भेटत नाही त्याच्यामुळे जर त्यांचं नुकसान होतं, राज्य सरकारच्या वतीने त्याही संदर्भात काजू असेल आंबा असो त्याही संदर्भात महत्वाचे निर्णय या बजेटमध्ये घेण्यात आलेले आहेत. त्याचं योग्य विश्लेषण साठी आम्ही लवकरच आमच्या सिंधुदुर्गामध्ये कार्यक्रमही घेणार आहोत, जेणेकरून जे या राज्य सरकारने जेवढं ह्या 7-8 महिन्यामध्ये फडणवीस साहेबांच्या आणि शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला नाही वाटत गेल्याच्या 2.5 वर्षाच्या ठाकरे सरकारच्या कारकिर्दीमध्ये ह्याचे 2% पण अशा पद्धतीचं काम झालं. म्हणजे आपल्या महाराष्ट्राचा विकास जर 6.8 घेऊन जाण्याचा जो मानस राज्य सरकारचा आहे त्याचे प्रतिबिंब आज या अर्थसंकल्पाच्या आधी भाषणामध्ये आपल्याला दिसला. म्हणजे महाराष्ट्रातल्या प्रत्येक क्षेत्रासाठी, प्रत्येक जातीसाठी, प्रत्येक धर्मासाठी आणि प्रत्येक विभागासाठी महत्वपूर्ण निर्णय आज फडणवीस साहेबांच्या माध्यमातून आज जाहीर करण्यात आलेले आहेत. मला विश्वास आहे की ज्या पद्धतीने आज आतापर्यंत आपण बोलत आलेलो आहे की कोकणाचा, सिंधुदुर्गाचा, रत्नागिरीचा, रायगडचा दरडोई उत्पन्न वाढलं पाहिजे, इकडच्या लोकांचं राहणीमान अजून उंचावलं पाहिजे आणि तो सर्वांगीण विकासाची जी अपेक्षा जे आपण सगळेजण आतापर्यंत करत आलेलो आहे ती खऱ्या अर्थाने आज सत्यतात उतरण्याची वेळ या आज अर्थसंकल्पाच्या नंतर आज आपल्याला दिसत आहे. मला विश्वास आहे की ह्याची अंमलबजावणी जसं व्हायला सुरू होईल आणि ज्या पद्धतीने हे घेतलेले निर्णय तळागाळापर्यंत आपल्याला दिसायला लागतील तर एक वेगळ्या पद्धतीची आर्थिक समृद्धी, विकास आणि आपलं कोकण प्रगतीपथावर जात असताना आपल्याला निश्चित पद्धतीने दिसेल. एकंदरीत आपण सिंचनाच्या माध्यमातून आपल्याला इथे महत्वाची तरतूद करण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे एकंदरीत आपल्या इकडे क्षमता जेव्हा वाढेल तेव्हा शेती पूरक जे व्यवसाय आहे त्याला निश्चित पद्धतीने आपल्याला मदत होईल.
त्याचबरोबर केसरकरची एक महत्वाचा निर्णय की 120 हॉर्स पॉवरच्या ज्या गाड्या त्याचा आता ती तरतूदच म्हणजे ते ओपन करण्यात आलेलं आहे. म्हणजे फक्त 120 ची लिमिट करण्यात 120 पर्यंत न ठेवता ती ओपन करण्यात आल्या असल्यामुळे त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या मच्छीमारांना त्याचा फायदा होणार आहे. डिझेल तरतुदीसाठी पण अजून त्याच्यासाठी डिझेल परतावण्यासाठी पण तरतूद करण्यात आलेली आहे. म्हणजे जसं मी तुम्हाला सांगितलं की कुठल्याही क्षेत्राला म्हणजे जसं आपण क्रिकेटमध्ये बोलतो की प्रत्येक बॉलवर सिक्सर मारणं, हर बॉल पे सिक्सर ज्याला आपण म्हणतो, तेच आज फडणवीस साहेबांनी आपल्या भाषणाच्या माध्यमातून केलेलं आहे. स्वागत तर निश्चित पद्धतीने करेन, कारण ह्याच्या अगोदरचं जे ठाकरे सरकार 2.5 वर्षाचं होतं, तुम्हालाही माहिती आहे की कुठलंही वादळ आपल्याकडे यायचं, कुठलेही निर्णय व्हायचे, ते फक्त कागदावरच राहायचे. आपल्याला कधीही ते निर्णयाचा अनुभव घेताना आपल्याला दिसलं नाही किंवा आपल्याला त्याचं प्रतिबिंब कधी तळागाळापर्यंत दिसलं नाही. पण आज ज्या पद्धतीने निर्णय घेण्यात आला, उदाहरण एक चांगला निर्णय हाही घेण्यात आला की जसं केंद्र सरकार आपल्याला प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यामध्ये 6,000 टाकतं, जे गेल्या 8 वर्षापासून सुरू आहे. आता राज्य सरकार अजून 6,000 टाकणार आहे. म्हणजे 12,000 म्हणजे 6,000 केंद्राचे आणि 6,000 राज्य सरकारचे अशा पद्धतीने हे होणार आहे. दुसरा जो एक हायवे जो जाहीर केलेला आहे म्हणजे वर्धा पासून निघून तो आपल्या पाथरादेवीपर्यंत जॉईन होणार आहे. म्हणजे पर्यटनाच्या निमित्ताने पर्यटनाच्या आधारे किंवा अशा पद्धतीचे दळणवळण जेव्हा एक जिल्हा दुसऱ्या जिल्ह्याला जोडला जातो, त्याच्यामुळे पर्यटन असो, व्यवसाय असो, या सगळ्या गोष्टीची दालन उघडतात. म्हणजे एका बाजूला शेती असेल, उद्योग असेल, मच्छीमारी असेल किंवा रोजगार निर्मिती असेल, सगळ्या सर्वसमावेश असा बजेट आज आमच्या सरकारने जाहीर केलेला आहे. हे लक्षात घ्या, मागच्या सरकारच्या दुकानामध्ये मालच नव्हता, फक्त बाहेर पाटी लिहिलेली एवढा माल उपलब्ध आहे. फक्त दुकानामध्ये आपण जेव्हा खरेदी करायला जायचो त्याच्यामध्ये मालच नसायचा. म्हणजे ते नुसतं बोलणारं बोलबच्चन सरकार होतं. आमचं जे सरकार आहे ते बाहेर पाटी जेवढी लिहिलेली आहे तेवढाच मालही आतमध्ये आहे. म्हणून येणारा ग्राहक हा समाधानी होऊन तिथून निघून जातो. तसंच महाराष्ट्राची जी आपली जनता आहे, कोकणाची जी जनता आहे, आमच्या सिंधुदुर्गची जनता आहे, ती निश्चित पद्धतीने या अर्थसंकल्पामुळे त्यांच्या आयुष्यामध्ये परिवर्तन येईल, आर्थिक समृद्धी येईल, हे मी तुम्हाला विश्वासाने सांगू शकतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.